इलिमिनेशन मेथड बद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. जे मी तुम्हाला तुक्का मारायचं बोलत होतो ना ते वाला, की आता बघा एक्झाममध्ये नेमकं काय होतं, नॉलेज सगळ्यांकडेच असतं पण प्रत्येकाकडं एक्झाम सॉल्विंग टेक्निक नसतात आणि त्याच्यामध्ये मार्क कमी होतात. म्हणजे ज्यांच्याकडे टेक्निक नाही आहे त्यांचे मार्क कमी राहतात. नॉलेज सगळ्यांकडे असतं म्हणजे काय, सगळ्यांना परीक्षेमधले कमीत कमी 40 प्रश्न तरी बरोबर येतातच. तर आपली लढाई त्या 40 प्रश्नांसाठी नाही आहे, आपली लढाई पुढच्या 20-30 प्रश्नांसाठीची आहे. म्हणजे 70 प्रश्न बरोबर आणायचे आहेत ना, तर 40 सगळ्यांचेच येणार, तुमचे पण येणार आहेत. हा, असं होऊ शकतं की ह्युमन एररमुळं सोपे प्रश्न पण तुमचे चुकले, पण ते अगदी रेअर आहे आणि तसं व्हायला नाही पाहिजे. सोपे प्रश्न होते, कॉन्फिडंट राहायचे आणि पहिल्या म्हणजे गोल करताना चुकायचं नाही. म्हणजे या सगळ्या ह्युमन एरर आहेत ना, गोल करताना भलत्याच प्रश्नाला गोल करून बसला तर त्या चुका टाळायच्यात. त्याच्यासाठी आधी प्रॅक्टिस तुम्ही केलेली आहे, ठीक आहे. तर नॉलेज सगळ्यांकडे आहे, लढाई आपली त्या 30 प्रश्नांसाठीची, पुढच्या 30 प्रश्नांसाठी. ते आपण कशी अचीव्ह करू शकतो, पहिलं म्हणजे डाऊटफुल क्वेश्चन राऊंड 3ला ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी वेळ देता येईल, ते प्रश्न सॉल्व्ह करता येतील. दुसरी गोष्ट म्हणजे तुक्का थोडासा मारायचा आहे. तुक्का पण कसा मारतात, तर इलिमिनेशन मेथड तिथे अप्लाय करायची. ती कशी, तर समजा एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 50-50 म्हणजे 2 पर्याय माहिती आहेत की हे याचा आन्सर नाही आहे आणि 2 पर्याय असे आहेत की तुम्ही त्याच्यामध्ये कन्फ्यूज आहात. तर शेवटच्या क्षणाला ते प्रश्न अटेंड करायचेच आहेत. 2 प्रश्न म्हणजे 50-50 चान्स आहे ना, थोडीशी रिस्क तिथं घ्यायची आहे, ठीक आहे. कारण तिथं जर तुम्ही रिस्क नाही घेतली, तुम्हाला 40च प्रश्न येत होते, 40 प्रश्न बरोबर करून 80 मार्कावरती परीक्षा पास होणार नाहीये, ठीक आहे. त्यामुळे ते प्रश्न सॉल्व्ह करावे लागतात. दुसरं म्हणजे जिथं कुठं ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला माहिती आहे की हे 3 पर्याय त्याचे उत्तर नाहीये, त्या प्रश्नाचं उत्तर नाहीये, तर ऑफकोर्स 4था पर्याय उत्तर असतं, ते अटेंड करायचाच असतो. जिथं कुठं तुम्हाला माहिती आहे की फक्त एकच पर्याय त्या प्रश्नाचं उत्तर नाहीये, बाकी 3 पैकी कुठलंही उत्तर असू शकतं, तर तो प्रश्न अटेंड करायचा नाही, ठीक आहे. खूपच वाईट परिस्थिती आहे की आधीचे प्रश्न पण चुकलेलेच आहेत, पेपरच अवघड वाटतोय, त्या केसमध्ये अटेंड करा, मार्क मिळाला तर मिळाला, ठीक आहे. पण जे विद्यार्थी 4-5 प्रश्न शॉर्ट राहिलेले आहेत त्यांच्या टार्गेट पासून, तर अशांनी एकच जर पर्याय तुम्हाला माहिती असेल आणि 3 पर्याय माहिती नाही आहेत तर नक्कीच तो प्रश्न अटेंड करू नका, कारण तिथं मार्क जाण्याचा चान्स जास्त आहे, ठीक आहे. तर या गोष्टी थोड्याशा विचारात घेऊन जर पेपर सॉल्व्ह केला तर चांगले मार्क मिळतीलच. आणि पेपर एक असं आयडियल शेड्यूल बनवा की तुम्हाला 10-15 मिनिटापूर्वीच तुमचा जो काही पूर्ण प्रश्नपत्रिका होती तर ती तुमची सॉल्व्ह होईल. तर 15 मिनिटं आधी पेपर संपला पाहिजे असं नियोजन आखण्याचा प्रयत्न करा. आणि जर चांगली प्रॅक्टिस असेल, अभ्यासाची जोड आहेच आणि या टेक्निकच्या जोडीने तुम्ही नक्कीच चांगले मार्क घेऊ शकता.